नमस्कार, पळोवया प्रुडंट खबरो। गोंयाक आधुनिक मॉडेल राज्य करपाची ताक बीजेपीनूच दिला स्थिर सरकार। अध्यक्ष अमित शाह उलयलो। कांपालावेल्या सभेक 2019चे लोकसभा वेंचणुकेच्या प्रचाराचे शिनाल। गोंयात सरकार करून बीजेपीन बेकायदेशीर कांयच केल्ले ना, संविधानूय मोडिल्ले ना, काँग्रेसीचो फुडारी थारलो ना हो बीजेपीचो दोष न्ही। गडकरी उलयलो गोंयचो सर्जिकल स्ट्रायक। गोंयकारांनी बीजेपीक 21वेल्यान 13चेर कित्याक हाडली विचार करचो पडटलो। ह्या टर्माक उलोवप कमी, फक्त परफॉर्मन्स आणि परफॉर्मन्सूच। पर्रीकार उलयलो सत्कार सुवाळ्यात। 26 जानेर 2019 पयली नव्या जुवारी पुलाचे उक्तावण जातले। केंद्रीय येरादारी मंत्री गडकरी उलयलो। गडकरी आणि मुख्यमंत्री पर्रीकारान केले पुलाच्या कामाचे सायट इन्स्पेक्शन। महाराजा एक्सप्रेस लक्झरी ट्रेन आता गोंयच्यान। ट्रेन शेजारच्या राज्यांनी व्हरपाचो सरकाराचो प्लॅन। रेल्वे मंत्री सुरेश प्रभून कोकण प्रांतांत रेल्वेच्यो वेगवेगळ्यो सुविधा केल्यो लॉन्च। कळंगुटे सेक्स रॅकेटात पुलिसांनी 3 जाणांक धरले। धरल्या ती दोगां गिरायकां हरियाणा आणि ओरिसाची। चलयांक दवरली अपना घरात। आणि देशात सर्क्युलेशनात आशिल्ली सगळी 10 रुपयाची नाणी वापरू येता। तातूंत कांयच दोष ना, ती बनावटूय न्ही, कोणूय ती घेना जाल्यार गुन्यांव। आरबीआयन केले स्पष्ट। गोंयाक आधुनिक आणि मॉडेल राज्य करपाची ताक फक्त बीजेपीतूच आसा। गोंयाक फक्त बीजेपीन स्थिर सरकार दिला। केंद्रात नरेंद्र मोदीचे दूरदृष्टीचे फुडारपण, तशें गोंयात पर्रीकाराचे युती सरकार 5 वर्षांत ही गजाल करून दाखयतले म्हूण बीजेपीचो राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह पणजे उलयलो। आयतारा कांपालावेल्या सभेक बीजेपीन 2019चे लोकसभा वेंचणुकेच्या प्रचाराचे शिनाल दिले। एक गोवा एक छोटा सा राज्य है। मैं चुनाव में आया था तब कहा था कि खूबसूरत बिटिया होती है और उसके माथे पर एक बिंदी लगा देते हैं तो उसकी खूबसूरती पर 4 चांद लग जाते हैं। उसी तरह हिंदुस्तान के नक्शे पर एक गोवा एक खूबसूरत बिंदी जैसा राज्य है। ये राज्य की अपनी संस्कृति है, इस राज्य का अपना कल्चर है। कला और संस्कृति के मामले में गोवा के नागरिकों को पूरे देश में जाना जाता है। एक साझा संस्कृति भी यहां पर बनी है, पनपी है, बढ़ी है। और गोवा की संस्कृति के आधार पर गोवा ने देश के सांस्कृतिक नक्शे पर अपना एक अलग जगह बनाया है। हम चाहते हैं मित्रों कि छोटा सा गोवा राज्य सीमित संसाधनों के बावजूद भी, लिमिटेड इनकम के बावजूद भी देश का एक मॉडल स्टेट बने, देश का सबसे आधुनिक राज्य बने। ये गोवा, ये भारतीय जनता पार्टी का लक्ष्य है। जिस प्रकार से मोदी जी के नेतृत्व में देश के हर कोने में विकास पहुंचा है, एक सर्वस्पर्शीय सर्वसमावेशक विकास का मॉडल नरेंद्र मोदी जी ने देश के सामने रखा है। मुझे भरोसा है वहां दिल्ली में मोदी जी और यहां मनोहर पर्रिकर जी दोनों मिलकर ये गोवा को बहुत स्पीड से आगे ले जाएंगे। मैं पूरे गोवा की जनता को विश्वास दिलाना चाहता हूं कि आपने जो जनादेश दिया है वो जनादेश के हिसाब से हमारे साथी पक्षों को साथ में रहकर सामंजस्य बनाकर 5 साल में गोवा को मॉडल स्टेट बनाने का काम ये भारतीय जनता पार्टी की मनोहर पर्रिकर सरकार करेगी। मित्रों, नरेंद्र भाई ने जो न्यू इंडिया का कंसेप्ट देश के युवाओं के सामने रखा है, देश के मध्यम वर्ग के युवाओं के कंधों पर एक नया भारत बनाने का उन्होंने एक स्वप्न देखा है। इस स्वप्न को साकार करने के लिए गोवा सरकार भी आने वाले दिनों में मोदी जी से कदम मिलाकर आगे बढ़ेगी। मैं आज फिर से एक बार समग्र गोवा की जनता को
बहुत बहुत पार्टी की ओर से, मेरी ओर से और देश के प्रधानमंत्री जी की ओर से हृदय से बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं और भाई मनोहर पर्रिकर को हृदय से ढेर सारी शुभकामनाएं देना चाहता हूं कि ईश्वर आपको शक्ति दे और आपके नेतृत्व में ये गोवा दिन दूनी रात चौगुनी प्रगति करे और देश का मॉडल स्टेट बने। गोंयांत सरकार करून बीजेपीन कसलीच चूक केल्ली ना, संविधान सोडले म्हणपासारखे तातूंत कांयच ना। काँग्रेसीचे फुडारी न्हिदले हातूंत बीजेपीची चूक कितें काय म्हूण गोंयचे बीजेपी सरकाराचे सर्जिकल स्ट्रायकाचो स्ट्रॅटेजिस्ट नितीन गडकरीन कांपाला वेले रॅलीत गोंयकारांक प्रश्न केलो। 12 वरां भितर आपूण, पर्रिकार आनी बीजेपीचो राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाहान मेळून गोंयांत सरकार कसो केलो त्या घटनाक्रमाचो उलगडो गडकरीन केलो। गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टीने सरकार स्थापन केलं, या धक्क्यातून अजूनही आमचे अनेक मित्र अजून सावरलेले नाही आहेत। मला एका काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं की आम्हाला जेवायला बोलावलं होतं, डायनिंग टेबलमध्ये ताटं ठेवली होती, जेवण वाढलं होतं, पण कोणत्या खुर्चीवर कोणी बसायचं याची वाद आणि चर्चा आम्ही करत असताना तुम्ही आले, जेवले आणि जेवून निघून गेले आणि आम्हाला काहीच मिळालं नाही। खरं म्हणजे या सर्व घटना ज्या घडलेल्या आहेत, या विजयाचे खरे शिल्पकार जर कोणी असतील तर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित शहा हे खऱ्या अर्थाने शिल्पकार आहेत। अध्यक्षांनी मला घरी बोलावलं आणि मला सांगितलं, नितिन जी आप गोवा जाओ और किसी भी स्थिति में हमने सरकार बनाने का प्रयास करना चाहिए, ऐसा मुझे लगता है। त्यांनी सांगितल्यामुळे लगेच रात्री मी निघून गोव्याला आलो। आम्ही सर्व पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केली, आज आपले जे मित्र पक्ष आहेत त्या सगळ्यांशी चर्चा केली। त्यांचा आग्रह होता की मनोहर पर्रिकर यांचं नेतृत्वाखाली जर सरकार बनणार असेल तर आम्ही समर्थन करण्याकरता तयार आहोत। मनोहर पर्रिकरांना पहाटे 3:30-4 वाजता विचारलं की आता स्थिती अशी आहे की तुम्ही जर मुख्यमंत्री पदाला स्वीकृती दिली तरच सरकार बनू शकतं आणि तुम्ही जर नाही म्हटलं तर मग आपल्याला विरोधी पक्षात बसण्याशिवाय पर्याय नाही आहे। माझी त्यांच्याशी विस्तृत चर्चा झाली। अर्ध्या तासाने पहाटे 4:30 वाजता मी अमित भाईंना फोन केला, त्यांना झोपेतून उठवलं आणि त्यांना वस्तुस्थिती सांगितली। अमित भाईंनी मला सांगितलं की हा निर्णय करायचा असेल तर प्रधानमंत्र्यांची अनुमती घ्यायला पाहिजे आणि पार्लमेंटरी बोर्डाच्या सदस्यांशी चर्चा केली पाहिजे, मगच हा निर्णय घेता येईल। मी सांगितलं, अमित भाई एक पार्लमेंटरी बोर्डाचा मेंबर मी आहे आणि एक तुम्ही आहात, आपल्या दोघांचं मत जर असेल आणि तुमचं मत असेल की आपण सरकार बनवलं पाहिजे तर मनोहर स्वीकृती द्यायला तयार आहे। त्यांनी मला लगेच सांगितलं की माझं मत है कि अपन सरकार बनवलं पाहिजे और मनोहर जी की अगर इच्छा है तो जरूर हमने ये करना चाहिए, पर मुझे आप समय दीजिए। सुबह उठने के बाद मैं प्रधानमंत्री जी से बात करूंगा, पार्लियामेंट्री बोर्ड के सदस्यों के साथ बातचीत करूंगा और 8 बजे मैं आपको बताऊंगा। 8 वाजता अमित भाईंचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की माझं प्रधानमंत्र्यांशी बोलणं झालं, पार्लमेंटरी बोर्डाच्या सदस्यांशी बोलणं झालं आणि हा जो निर्णय आहे मनोहरजींना मुख्यमंत्री करण्याचा, आपलं सरकार बनवणं आवश्यक असल्यामुळे तुम्ही आता याच्यात पुढे जा। 8:30 वाजता मनोहरजी आले, माझे त्यांच्याशी चर्चा झाली। 9:30 ला ज्या आपले मित्र पक्ष आहेत ते आले, त्यांच्याशी चर्चा झाली। सरकारची धोरणं, सत्तेतलं वाटप या संदर्भात सर्व चर्चा झाली आणि मी त्यांना सांगितलं की आता आम्ही मनोहरजींना मुख्यमंत्री बनवण्याकरता तयार आहोत। तुमची जी चर्चा झाली त्या सगळ्या गोष्टी आम्ही मान्य केलेल्या आहे। आता तुम्ही लगेच पत्र द्या म्हणजे गव्हर्नरची अपॉइंटमेंट घेऊन आम्हाला भेटता येईल। ते म्हणाले आम्ही येतो, पण यायला उशीर होत होता। काही एक इंडिपेंडंट सदस्य होते तेही पण येत नव्हते। तेव्हा मी गमतीने म्हटलं की दुसरे बसले आहेत त्यांना करून टाका मंत्री आणि यांना सोडून द्या। निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचला, त्यांचंही पत्र आलं आणि थोड्या वेळानंतर 3 वाजता दुपारी ते आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तयार आहोत, सगळ्यांचे पत्र तयार झाले
आणि 4:15 वाजता गव्हर्नर मॅडमला फोन करून त्यांची अपॉइंटमेंट घेऊन आपले मनोहर पर्रीकर यांच्या नेतृत्वाखाली सगळे आमदार आणि आपले मित्र पक्ष राज्यपालांना भेटले। मी मनोहर पर्रीकर यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर या गोव्याचं सरकार निर्माण करण्यामध्ये किंग मेकरची भूमिका वठवणारे आमचे अध्यक्ष यांनी योग्य वेळी अचूक निर्णय घेतला आणि गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन करून दाखवलं। याबद्दल अमित शाह यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो। गोंयकारांनी बीजेपीक 21वेल्यान 13चेर कित्याक हाडली ताचो बीजेपीक विचार करचो पडटलो। ह्या 5 वर्सांत फक्त परफॉर्मन्स आनी परफॉर्मन्सूच दाखोवचे पडटले। ह्या टर्माक आपणे उलोवप कमी आनी काम चड करपाचें थारायलां म्हूण मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार कांपालार सत्कार सुवाळ्यात उलयलो। सरकार करूंक आयिल्ले काँग्रेसीचे दिल्लीतले फुडारी ट्युरिस्ट कशे मजा मारूकच उरले आनी बीजेपीन सरकार केलो म्हूण ताणें दिग्विजयाचें नांव घेनासतना तोमडो मारलो। आणि त्यामुळे ह्या खेपा हांवें ठरयलां उलोवप कांयच ना, कितें करता तें लोकांक दिसती पडटलें आनी म्हणूनच एक अशें सरकार आमी दिवया, कारण गेल्या खेपा 21 मेळ्या नंतर ह्या खेपा 13 कित्याक जाले हो विचार आमी सगळ्यांनी करण्याची गरज आसा। आमचें नशीब बरें आसा की केंद्रीय नेतृत्व आमच्या फाटल्यान उबें रावलें, तांच्यांनी आमकां पूर्ण समर्थन दिलें आनी आमचें सुदैव काँग्रेसीन ज्या मनशाक हांगा धाडलो तो मनीस सरकार घडोवपाचो प्रयत्न करच्या पेक्षा ट्युरिस्ट म्हणून चड एन्जॉय करीत भोंवलो आनी त्यामुळे म्हाका दिसता आमकां सरकार करपाक सहजपणे शक्य जालें। इतलें सोंपें नाशिल्लें, काँग्रेसवाल्यांक आपलो नेतोच ठरोवपाक येनासलो आनी त्यामुळे स्वता काँग्रेस पक्षा भितरूच फूट पडटा काय कितें अशी स्थिती निर्माण जाल्या नंतर अशा डगमळीत पक्षा बरोबर कोण वतलो आनी त्यामुळे स्वाभाविक आमचेर चड विश्वास अन्य पक्षाच्या नेत्यांनी दवरलो। हाच्या बद्दल हांव तांचे आभार मानता आनी तांकां इतलेंच सांगता की तांच्यांनी दवरलेलो विश्वास आमी कमी जावपाक दिवचे ना। भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांक पूर्ण कल्पना आसा की येता ती 5 वर्सां ह्या सरकारान परफॉर्मन्स आनी परफॉर्मन्स केवळ 3 गजाली दाखोवच्यो पडटल्यो, त्यो आमी करपाचें हांव तुमकां आयज उतर दितां। दुर्लक्ष जाला आसत, खंय आमी थोडेशे कमी पडले आसत, पण बरीच कामां आमच्या सरकारान केली। हांव आसत किंवा लक्ष्मीकांत पार्सेकार आसत, डेव्हलपमेंटाची आसत किंवा सामाजीक स्तरा वयली आसत, खूब गजाली केल्यो। लोकांची एखादी अपेक्षा हाजे पेक्षाय चड आसतली आनी म्हणून आमकां पूर्ण बहुमत ह्या खेपा मेळ्ळें ना, पण तरी सुद्दां लोकांचो विश्वास आनी निवडून आयिल्ल्या आमदारांचो विश्वास आमचेर चड आशिल्लो म्हणून भारतीय जनता पक्षाचें सरकार जालें। मोदींच्या नेतृत्वा सकयल हांव इतलेंच सांगता, सबके साथ सबका विकास आनी सबके साथ म्हणजे समाजांतले सगळीं आंगां, सगळे धर्म, सगळ्यो जाती सगळ्यांक घेवन फुडें वचून सगळ्यांचो विकास सादप हें ब्रीदवाक्य भारतीय जनता पक्षाचे सरकाराचे केंद्र स्तराचेर आसा। गोंयाकूय तेंच आसतलें, गोंयचो विकास हें म्हजें ध्येय आसतलें। गोंयान विकास करपाक भरपूर स्कोप आसा। नवो जुवारी पूल 26 जानेवारी 2019 पयलीं पुराय जातलो। केंद्रीय येरादारी मंत्री नितीन गडकरी आनी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकारान पुलाच्या कामाची आयतारा पळोवणी केली। मुंबयच्या सी लिंका उपरांत जुवारी पूल भारतांतलो सगळ्यांत लांब दुसऱ्या नंबरावेलो पूल आसतलो। बारीक सारीक जमीन संपादनाच्यो अडचणी सोडल्यार पुलाक कांयच अडखळ ना अशें पर्रीकारान सांगलें। भाजपाचो राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह आनी मुख्यमंत्री पर्रीकाराचे सत्कार सुवाळ्याक केंद्रीय येरादारी मंत्री नितीन गडकरीन गोंयांत आयिल्ले कडेन आयतारा आगशी कुठ्ठाळे वचून जुवारी पुलाच्या कामाचो नियाळ घेतलो। ये एक आइकॉनिक ब्रिज है, इसका डिज़ाइन और इसमें जो टावर बना है वो है केबल सिटी, अलग प्रकार की पूरी डिज़ाइन है और ये देश के लिए आकर्षण का केंद्र होगा, विदेशों के लिए भी होगा। और
और यहाँ से जो टूरिस्ट आएंगे गोवा में वो इस ब्रिज पर देखने के लिए आएंगे और यहाँ से ऊपर टावर में जो गैलरी है वहाँ तक भी जा सकेंगे। 2018 दिसंबर के पहले मैक्सिमम 26 जनवरी 2019 उसके पहले ये इसका उद्घाटन होगा और ऐसा टाइम शेड्यूल दिया हुआ है। अब काम मोबिलाइज हुआ है। दाबोळे विमानतळ ते मुरगांव पोर्टा मेरेन केबल स्टेट बस सेवा सुरू करपाचो प्रस्ताव खंय गडकरीन गोंय सरकारा मुखार घाला। हम लोग एक हवा में चलने वाली केबल कार टाइप बस सर्विस शुरू कर रहे हैं। 5 टेक्नोलॉजी हमारे पास आई है। ट्रायल के रूप में हमने कुछ जगह सिलेक्ट की है। एयरपोर्ट से लेकर हमारे पोर्ट तक, वाटर पोर्ट जो है, ताकि वहाँ से भी हमारा काम शुरू है। और कल्पना है कि जो हवाई जहाज़ से आते हैं वो तुरंत वहाँ पहुँचे, केबल कार में बैठकर हवा ऊपर के ऊपर नीचे आए और नीचे आकर वो बोट में बैठकर होटल में जा सके, रोड में जाने की ज़रूरत नहीं। तो मैंने मनोहर जी को और भी कहा कि अगर यही वाटरवेज जो है, ये नया मोपा का जो एयरपोर्ट है उसके नज़दीक अगर जाता है तो नए एयरपोर्ट में जैसा रोड हमने 8 लेन बना है वैसे पानी से भी एयरपोर्ट तक जाने का, जैसे वेनिस में है कि आप पानी से बैठकर नाव में बैठकर एयरपोर्ट तक जा सकते हैं। तो वैसे अगर हो सकता है तो दोनों का अध्ययन कर रहे हैं। पर्रीकार म्हणटा प्रोजेक्टाचो अभ्यास करून निर्णय घेतलो। केबल कार इज एन proposition given by Gadkari ji as a new idea. We will examine it in this proposal. The concept is that you have to have a corridor for it. You have to have a proper places to get the poles erected. All those things are there. So idea is one thing. Once you have an idea, then you go for a feasibility. But feasibility and availability, size, all those aspects matter. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकिक शिलकार आणि व्हिडिओ जर्नलिस्ट तुकाराम मराठे। घेऊया एक ब्रेक।